बाळाला सर्दी झाल्यावर बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यात येतं, वाफ दिली जाते, विक्स लावण्यात येतं. बऱ्याचशा होम रेमेडीज आहेत ते यूज केल्या जातात आणि दिवसा आपण बाळाची अशी काळजी घेत असतो. परंतु रात्री बाळ सर्दी झालेलं बाळ रात्री झोपलेलं आहे आणि अचानक बाळाचं नाक बंद झालं आणि बाळ उठून रडायला लागलं. तर अशा कंडिशनमध्ये आपण बाळाला वाफ देऊ शकत नाही आणि विक्स लावत नाही, कारण की आणखीच जास्त बाळ रडायला लागतं. बाळ रडायलाही नको आणि इतर बाळाचा उपचारही व्हायला पाहिजे. अशी क्विकली बाळाचं नाक मोकळं करणारी होम रेमेडी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी सोनाली, बाळाची काळजी सोनाली पी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया आपण सर्दी झालेल्या बाळाचं नाक बंद झाल्यावर झटपट नाक मोकळं करणारी होम रेमेडी. ह्या रेमेडीसाठी आपल्याला एक छोटी वाटी अजवाईन घ्यायचं आहे. गॅस चालू करून झाल्यावर तवा व्यवस्थित तापल्यावर हे अजवाईन आपल्याला त्या तव्यावर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर, चांगला सुगंध सुटेपर्यंत. भाजलेलं अजवाईन एका बारीक कापड टाकून त्यावर ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरम असतानाच आपल्याला त्या अजवाईनची पोटली बांधून घ्यायची आहे. आणि ही पोटली आपल्याला जिथं बाळ झोपलेलं असेल, खाली झोपलं असेल तर बाळाच्या उशीपासून थोड्या अंतरावर ठेवायची आणि जर झोळीत झोपलं असेल तर व्यवस्थित सुरक्षित अंतरावर बाळाला जवळ ती झोळीतच ती पोटली बांधून द्यायची. जसं बाळाच्या नाकात त्या अजवाईन पोटलीचा वास शिरेल तसं बाळाचं गळा, नाक बंद असेल ते मोकळं होईल. माहिती उपयोगाची वाटली तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.